नमस्कार, मी स्नेहा. आपल्या सर्वांच्या स्नेहभोजनमध्ये पुन्हा एकदा खूप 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 स्वागत आहे. उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले आहेत आणि कैरीचा सीझनसुद्धा. त्यामुळे आज आपण कैरीचे पन्हे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: मीठ, चाट मसाला, साखर, पुदिन्याची पानं, वेलची पावडर, जिरे पावडर आणि 2 कैरी. तर मग आता आपण कैरीचे पन्हे बनवायला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण कुकरमध्ये पाणी घालून घेऊया. तुम्ही पाहू शकता मी अगदी 1 ग्लास पाणी घेतलं आहे. त्यामध्ये ह्या 2 कैरी ठेवून देते. तुम्ही पाहू शकता कैरी अर्ध्या बुडल्या आहेत पाण्यामध्ये. आपण जास्त मऊ कैरी नाही घ्यायच्या, कठीण कैरी घ्यायच्या. आता कुकरला झाकण लावून आपण ते गॅसवरती मंद आचेवरती 3 ते 4 शिट्ट्या काढून घेऊया. पाहू शकता गॅस मंद आचेवरती ठेवला आहे. कैरी शिजण्यासाठी कमीत कमी 10 मिनिटे लागतील. जर तुमचा आंबा जास्त कठीण असेल तर तुम्ही एक्स्ट्रा त्यानुसार शिट्ट्या देऊ शकता. आता आपण ते उघडून पाहूयात की शिजला आहे की नाही ते. तुम्ही पाहू शकता इथे आंब्याचा कलर चेंज झाला आहे. आता आपण हे कुकरमधून साईडला काढून घेऊया. आपली कैरी शिजून तयार आहे. आता यावरची साल आपण काढून टाकायची आणि आतमधला गर घ्यायचा. हे बघा, साल आंबा व्यवस्थित शिजल्यामुळे साल व्यवस्थित निघते. आपल्या कैरीची साल काढून झाली आहे. आता त्याचा गर आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. हा पहा, असा चमच्याने गर काढून घ्यायचा. आपला कैरीचा गर काढून झालेला आहे. आता आपण हा कैरीचा गर मिक्सरमध्ये घालूया. यामध्ये पुदिन्याची थोडी पानं घालायची. पुदिना ऑप्शनल आहे. मला पुदिन्याचा फ्लेवर फार आवडतो. मी इथे पुदिन्याचा यूज करत आहे. त्यामुळे कैरीपणाला खूप छान स्वाद येतो. आता यामध्ये चवीनुसार साखर घालायची. मी वापरलेली कैरी थोडीशी आंबट होती जास्त, म्हणून मी इथे जास्त साखरेचा वापर करते. तुम्ही साखरेऐवजी गुळाचा वापर करू शकता. आता हे सर्व पदार्थ आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. तुम्ही पाहू शकता इथे चांगली पेस्ट तयार झाली आहे. आता यामध्ये आपण वेलची पावडर टाकूयात. चवीनुसार मीठ. तुम्ही मिठाऐवजी सेंधा नमक यूज करू शकता, त्यामुळे कैरीपणाला खूप छान स्वाद येईल. थोडीशी जिरा पावडर. कैरीपणात जिऱ्याचा स्वाद खूप छान लागतो, म्हणून मी इथे जास्त जिरा पावडर वापरत आहे. आणि चवीसाठी थोडंसं चाट मसाला. चाट मसाला ऑप्शनल आहे. मला चाट मसाल्याचा फ्लेवर खूप आवडतो, म्हणून मी इथे चाट मसाला यूज करत आहे. आता हे सर्व परत एकदा मिक्सरला लावून घेऊ.
आपल्या कैरी पन्याची पेस्ट तयार आहे. आता आपण कैरी पन्हे बनवायला घेऊयात. ही कैरी पन्याची पेस्ट तुम्ही फ्रीजमध्ये एका काचेच्या डब्यात स्टोर करून ठेवू शकता आणि हवं तेव्हा वापरू शकता. आता आपण हे कैरी पन्हे सर्व करून घेऊयात. पहिल्यांदा काचेच्या ग्लासमध्ये मी 2 बर्फाचे खडे टाकून घेते. त्यामध्ये ही कैरी पन्याची पेस्ट 2-2 चमचे. आता यामध्ये थंड पाणी. आता हे व्यवस्थित चमच्याने हलवून घेऊ. तुम्ही पाहू शकता कैरीच्या पाण्याची पेस्ट पाण्यामध्ये व्यवस्थित मिसळली आहे. याचा अर्थ आपलं कैरीचे पन्हे पिण्यासाठी तयार आहे. अशा प्रकारे आपले कैरीचे पन्हे बनून तयार आहे. हे खूप हेल्दी आणि टेस्टी लागतं. तर तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून पहा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा की कशी बनली आहे ते. जर तुम्ही माझे चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.